नमस्कार मंडळी, सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनलमध्ये मी आशिष नाटळकर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो। तर मंडळी, आजचा दिवस आमच्यासाठी पूर्ण खास आहे, कारण आज आमचे एक सबस्क्रायबर किशोर झोरे यांनी आमच्यासाठी एक गिफ्ट पाठवलं आहे। हे बघा, मस्तपैकी गिफ्ट आहे आणि लाल कलरच्या पॅकिंगमध्ये सुंदर असं पॅक करून पाठवलं आहे। तर हे आम्हाला कालच रिसीव झालं, तर आम्ही तुम्हाला अनबॉक्स करून दाखवणार आहोत की त्यांनी नक्की आमच्यासाठी काय गिफ्ट पाठवलं ते। सर्वप्रथम त्यांना थँक्स की तुम्ही आम्हाला हे गिफ्ट पाठवलं। खास गिफ्टसाठी मी आज खास ठिकाणी आलो आहे। म्हटलं घरी वगैरे अनबॉक्सिंग करण्यापेक्षा मस्तपैकी अशा निसर्गरम्य ठिकाणी जाऊया। तर सध्या पावसाळ्यात भरपूर सर्व एकदम ठिकाणी हिरवळ आहे, तर म्हटलं साड्यावर वगैरे जाऊन अशा ठिकाणी मस्तपैकी हे गिफ्ट अनबॉक्स करूया। तर ज्यावेळी असे सबस्क्रायबर्स वगैरे आमच्यासाठी गिफ्ट वगैरे पाठवतात, तर त्यावेळी एक आपल्या जबाबदारीची आम्हाला जाणीव होते की अजूनही भविष्यात आम्हाला भरपूर व्हिडिओ वगैरे भरपूर चांगले कंटेंट तुम्हाला द्यायचे आहे, त्याच्यावर व्हिडिओ बनवायचे आहेत। तर हे आमचं सुवर्ण कोकणचं पहिलं गिफ्ट आहे। याआधी कोणीही असं गिफ्ट वगैरे दिलेलं नव्हतं। ज्यावेळी बाकीच्या सबस्क्रायबर्स यूट्यूबर्सना वगैरे ना गिफ्ट मिळायची, त्यावेळी आम्हाला देखील असं वाटायचं की आम्हाला देखील गिफ्ट मिळालं पाहिजे। तर त्यासाठी किशोर झोरे यांचे मनापासून आभार। तर किशोर झोरे हे गावखेडीचे आहेत आणि ते आमच्यासोबत इतर देखील यूट्यूबर्सचे व्हिडिओ बघतात। कोकण संस्कृती, मालवणी लाईफ, प्रगत लोके असे जे यूट्यूबर्स आहेत, त्याच्यासोबत एक आमचा मित्र सूरज खरा, त्याचं चॅनल आहे रिमोर सॉलिस। तर त्यांचे देखील पिंटे आणि बॉस यांचे व्हिडिओ देखील ते आवर्जून बघतात। ज्यावेळी काल त्यांच्याशी आमचं बोलणं झालं, गिफ्ट मिळाल्यानंतर आम्ही त्यांना धन्यवाद दिलं, तर त्यावेळी सगळी स्टोरी त्यांनी हे सांगितली। तर एक प्रोत्साहन म्हणून आम्हाला हे त्यांनी गिफ्ट दिलं आहे की जेणेकरून या गिफ्टच्या माध्यमातून तुम्ही अजून सुंदर व्हिडिओ बनवा आणि ते लोकांसमोर घेऊन यात राहा। हाच त्यांचा मागचा एकमेव उद्देश आहे। तर मंडळी, पुन्हा एकदा त्यांचा थँक्स। तर आपण आता लवकरच हे गिफ्ट तुम्हाला खोलून दाखवणार आहोत की नक्की काय गिफ्ट पाठवलं आहे ते। तर चला सुरुवात करूया। सुवर्ण कोकणचं पहिलं गिफ्ट, अतिशय मनापासून आभार किशोर झोरे यांचं। सुंदर असं रेड कलरच्या गिफ्ट पेपरमध्ये पॅक करून पाठवलेलं आहे। सोबत ॲड्रेस आहे, त्यांचं देखील नाव लिहिलेलं आहे। आणि आता आपण हे ओपन करतोय, अनबॉक्स करतोय। खरोखर असं ज्यावेळी गिफ्ट तुम्हाला मिळतं ना, एक यूट्यूबर या नात्याने खरोखर असं मनापासून आनंद होतो या आपल्या गोष्टीचा। आणि त्याचबरोबर एक नवीन उमेद निर्माण होते की आपल्याला अजून देखील पुढे चांगले कंटेंट लोकांसमोर आणायचे आहेत। तर आम्ही आता आमचं पहिलं गिफ्ट ओपन करतोय। गिफ्ट बघून, बॉक्स बघून तुम्हाला अंदाज आलाच असेल की आतमध्ये काय असणार आहे ते। किशोरदादा यांची अशी इच्छा होती की यांचा व्हिडिओ बनवू नये, परंतु ज्या प्रकारे आम्ही प्रत्येक कमेंटला आम्ही आन्सर देतो, त्या प्रकारे हे देखील अनबॉक्स करणं आणि तुमच्यापर्यंत पोहोचवणं गरजेचं होतं। तर मंडळी, आपल्याला गिफ्टच्या स्वरूपात मिळालेला आहे ट्रायपॉड। सिवो कंपनीचा आहे, WT3130 मॉडेल आहे। सोबत याचं स्पेसिफिकेशन देखील लिहिलेलं आहे। 3.5 kg वेट कॅरी करू शकतो। ह्याची हाईट अप टू कितीपर्यंत तुम्ही याची हाईट वाढवू शकता, डायमेन्शन्स दिलेले आहेत। आणि आता आपण हा संपूर्ण बॉक्स ओपन करतो आहे। आता याच्या आतमध्ये कोणत्या क्वालिटीचा आहे, त्याची मटेरियल कसं आहे, त्याचा यूज कसा काय होऊ शकतं, तर हे देखील आपण सर्व तुम्हाला सांगणार आहोत। हे छोटंसं एक कार्ड आहे, त्याच्यावर माहिती दिलेली आहे। सिवो कंपनीची आणि कॅशबॅकची एक प्रमोशनल ऑफर होती, तर हे आपल्या एवढं गरजेचं नाही आहे। तर आपण पहिला ट्रायपॉड अनबॉक्स करूया, ओपन करूया। तर सध्या पावसाचे दिवस असल्यामुळे प्लास्टिक रॅपमध्ये आहे आणि ही आहे कॅरी केस, आणि सोबतच तुम्हाला मिळतो आहे हा स्मार्टफोन होल्डर। तर याची देखील क्वालिटी अतिशय सुंदर अशी आहे। आम्ही पूर्वी जेव्हा ट्रायपॉड घेतलेला त्याच्यासोबत आम्हाला हा होल्डर व्यवस्थित भेटला नव्हता, पण हा एकदम अतिशय सुंदर आहे। याला दोन्ही बाजूला माउंट आहेत, लँडस्केप आणि पोर्ट्रेटसाठी, आणि क्वालिटी देखील अतिशय सुंदर आहे। तर हे आता आपण पहिलं बाजूला ठेवूया आणि आपण आता मेन ट्रायपॉड ओपन करूया।
कॅरी केस देखील तुम्ही बघा, अतिशय सुंदर अशी आहे. म्हणजे तुम्ही हातात वगैरे किंवा पाठीला लावून देखील कुठेही सहज ट्रॅव्हल करू शकता. कारण व्लॉगरसाठी अतिशय महत्त्वाचं आहे हे सर्व सामान हँडल करणं. वाव, अतिशय सुंदर. तुम्ही म्हणजे तुम्हाला हे बघूनच समजलं असेल की क्वालिटी देखील किती चांगली आहे ही मटेरियलची. ॲल्युमिनियममध्ये आहे. त्याच्यानंतर सोबत ह्याच्या प्लास्टिक रबर्स जे वापरलेले आहेत त्याची क्वालिटी देखील अतिशय सुंदर अशी आहे. पुन्हा एकदा मनापासून आभार. सुंदर असं गिफ्ट पाठवल्याबद्दल. क्वालिटीबद्दल तर वादच नाही आहे. तर आता आपण या व्हिडिओमध्ये पुढे याचं यूज देखील आपण पाहणार आहोत की हा कोणत्या प्रकारे यूज करू शकतो. तर ते देखील आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचे स्क्रू वगैरे आहेत. ह्याचं मटेरियल देखील अतिशय सुंदर असं आहे. तर पहिल्यांदा आपण हे हँडल बघूया. हे जे समोर हँडल आहे दिलेलं, तर ह्या हँडलच्या माध्यमातून तुम्ही हॉरिझॉन्टल व्हर्टिकल वगैरे टिल्ट करू शकता. तर हे जेव्हा तुम्ही टाईट करता त्यावेळी हा पूर्ण स्टेडी होतो. त्याच्यानंतर तुम्ही ज्यावेळी लेफ्टला फिरवता तर त्यावेळी लूज होऊन तुम्ही कुठेही मूवमेंट करू शकता. हॉरिझॉन्टल किंवा व्हर्टिकल असे जे शॉट्स घ्यायचे असतात त्याच्यासाठी अतिशय सुंदर असं आहे आणि कुठेही असा अडखळत वगैरे नाही आहे. त्याच्यानंतर जर तुम्हाला लँडस्केप आणि पोर्ट्रेट जर फोटोग्राफी व्हिडिओग्राफी करायची असेल तर त्यासाठी देखील हा ऑप्शन आहे. हा तुम्ही स्क्रू लूज करून लँडस्केप आणि पोर्ट्रेटमध्ये कन्वर्ट करू शकता. त्याच्यानंतर हा जो माउंट आहे याच्यावरून तुम्ही पूर्ण 360 डिग्रीमध्ये तुमचा कॅमेरा मूव्ह करू शकता आणि हा स्क्रू परत टाईट केल्यानंतर तुम्हाला स्टेडी तुमचा कॅमेरा राहील. त्यामुळे अतिशय सुंदर अशी क्वालिटी आहे. आणि त्याचबरोबर अजून एक आहे की हा माउंट देखील तुम्ही खोलल्यानंतर याच्याने देखील तुम्ही व्हर्टिकल आणि हॉरिझॉन्टल शॉट्स वगैरे घेऊ शकता. तर पुढे अजून आपण याचे युजेस बघूया. हा जो स्मार्टफोन होल्डर आहे तर याच्या मागे देखील एक होल आहे. तर ह्यामधून तुम्ही स्क्रू वगैरे टाईट करून देखील तुम्ही तुमचा कॅमेरा माउंट करू शकता. याने फक्त काय होतं की तुम्ही लँडस्केप आणि पोर्ट्रेट हे दोन्ही मोड तुम्ही यूज करू शकता आणि त्याच्यानंतर तुम्ही याच्यावर DSLR देखील लावू शकता. तर त्यासारखी याची क्वालिटी आहे. म्हणजे DSLRचं वेट थोडं हेवी असतं त्यामुळे त्याला सुटेबल असा एक ट्रायपॉड लागतो. तर त्यासाठी हा एक उत्तम ऑप्शन आहे. आणि याच्यावर एक लेवल ट्यूब देखील दिलेली आहे. तर लेवल ट्यूबच्या माध्यमातून देखील तुम्ही तुमचा कॅमेरा जो आहे तो व्यवस्थित सेट करू शकता आणि त्याच्यानंतर तुमची चांगले व्हिडिओ त्याच्यानंतर फोटो वगैरे काढू शकता. तर व्हिडिओ आणि फोटो काढण्यासोबतच आपण हा एक व्लॉगिंगसाठी ट्रायपॉड म्हणून देखील आपण यूज करू शकतो. तर यासाठी फक्त जे आपलं मेन हँडल आहे जे आपण व्हर्टिकल आणि हॉरिझॉन्टल टिल्ट करतो तर ते आपण बॅक साईडला घेऊन स्मार्टफोन माउंट करायचा आणि थोडंसं जरा टिल्ट करायचा आपल्या साईडच्या फेसने, म्हणजे एक सेल्फी स्टिकसारखा. आणि त्याच्यानंतर तुम्ही कुठेही सहजपणे व्लॉग वगैरे शूट करू शकता. कारण ह्याचे जे खाली 3 रॉड्स आहेत जे बॉटम आहेत त्याने तुम्हाला एक अतिशय उत्तम अशी ग्रिप मिळते आणि एक जो स्टेडीपणा पाहिजे असतो आपल्याला व्लॉगिंगसाठी तर तो देखील मिळायला मदत होते आपल्याला. तर हा थोडासा आपण टिल्ट केला आहे आणि आपण कुठेही असं पकडून व्लॉगिंग करू शकतो. त्याचबरोबर ह्याची हाईट देखील वाढते. म्हणजे हा एक जो सिंगल रॉड आहे त्याच्यामध्ये देखील एक स्क्रू आहे. हा तुम्ही लूज केल्यावर अजून त्याची हाईट वाढते. तर ह्याची पूर्ण जी हाईट आहे ही अप टू 50 इंचेसपर्यंत आहे. ओव्हरऑल आमच्या सबस्क्रायबर्सने पूर्ण विचार करून आम्हाला गिफ्ट पाठवलेलं आहे जेणेकरून त्यांनी पाठवलेल्या गिफ्टचा पुरेपूर वापर करता येईल. तर ही कॅरी केस देखील अतिशय सुंदर आहे. हे आपण एका खांद्याला वगैरे माउंट करून कुठेही तुम्ही फिरू शकता. तर मंडळी पुन्हा एकदा धन्यवाद किशोर दादांचं.
तर मंडळी सुंदर असा ट्रायपॉड गिफ्ट केलेला आहे झोरे दादाने, त्याबद्दल खरंच त्यांच्या मनापासून आभार परत एकदा. आणि आता जे तुम्ही सिनेमॅटिक शॉट्स बघणार आहात तर ते आपण याच ट्रायपॉडवरून घेतलेले आहेत. तर असा वेल फंक्शनल मल्टिपल फंक्शनल आम्हाला ट्रायपॉड त्यांनी गिफ्ट केला आहे. क्वालिटी अतिशय सुंदर आहे, मस्तपैकी आम्हाला भरपूर आवडली आहे. तर मंडळी पुन्हा एकदा धन्यवाद. तर मंडळी यापुढे देखील आम्ही असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असणार आहोत. तर त्यासाठी आमचं यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर नोटिफिकेशन बेल देखील प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आमचे व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.